Good morning, students. In our last lecture, we have seen warming up for our lesson in a class of their own. In this lecture, I am going to explain you the actual discussion, the actual happenings in this classroom, where the students and teachers, student-teacher interactions, student-teacher mutual understanding, the classroom handling by the teacher, all these things are given in this lesson. And this lesson is very, very important, because this lesson teaches us, this lesson tells us that what should be the role of teacher and what should be the role of students in our teaching learning process. And how should they play their role? In this lesson, we can learn that the bonding between student and teacher is very important for the successful teaching and learning process in the classroom. Okay? All the parents also should listen this lesson or read this lesson, because really whatever the situations are discussed here, created here in this lesson, are really important for our students, for our boys and girls. Okay? Part 1 and page number 27 of your textbook. Page number 27 of your textbook. We are a class of 60 girls and boys, and we are all friends. While reading, I will explain you this lesson. But while listening, you have to observe, you have to read the lines from your textbook, okay? And try to understand what I am saying already. I think this is very easy lesson. There is nothing that you can't understand from this lesson, because this is the process. This is the story of the classroom and the students from the classroom and their interactions, their mutual understanding with their teacher. Okay? What do they say? The story is told by a student of this classroom. That is why he tells us that we are a class of 60 girls and boys, and we are all friends. आमचा जो वर्ग होता तो 60 मुले आणि मुली मिळून आमचा वर्ग होता, आणि आम्ही सर्वजण काय होतो, मित्र होतो, एकमेकांचे काय होतो, मित्र होतो. We are all friends. The all is given in capital letters. म्हणजे मुलं आणि मुली असा डिफरन्स आमच्या वर्गामध्ये नव्हता, तर आमच्या वर्गातले मुलं आणि मुली आम्ही सगळेच काय होतो, एकमेकांचे फ्रेंड्स होतो. ओके? ऑफकोर्स इट्स ट्रू दॅट देर आर कॅम्प्स अमॉंगस्ट अस, अँड समटाइम्स वी डू हॅव क्वारल्स.
arguments, fights, everything. What is camps? You can see the camps means a camp is a group of people who think alike. What is camp? Camp is ashi loka, asha lokancha group ki je ek sarkhach vichar kartat. Kasa vichar kartat? Ek sarkha vichar kartat. Marun, ha jo student aplyala story sangto to mhanto, of course, it's true that there are camps amongst us. Amcha madhe dekhil ek sarkha vichar karnare vegvegle group hote. Ani amcha madhe kay vaycha? We do have quarrels, arguments, fights, everything. Amcha madhe quarrels vayche, bhandna vayche, arguments vayche, mhanje vaadhi vayche, fights dekhil vaycha, everything. But we are all friends. Kay? Amcha madhe bhandna hi vayche, amcha madhe vaadhi vayche, amcha madhe maramara hi vaycha, tari dekhil ami sagle kay hoto? Mitrach hoto. Okay? But when it comes to facing others, even the teachers, we are all one. Parantu, aami jari amcha madhe bhandnai karat aslo, mara mara karat aslo, vaad vivad karat aslo, tari jeva gosht itaranchi yaychi, facing others means what? Talking to others or meeting them when they are likely to scold you or punish you. Jeva bahircha kunitari tumchyavarti evar attack kartaye, bahirchyanshi tumhala sangharsh karaycha kyavte tumhala scold kartaye, tumchyavarti orodtaye, tya vela matra aami sagle kay asaycho? Ekach asaycho. Jari amcha madhe bhandna vaychi, vaad vaychi, tari dekhil jeva dusryanbarobar jar amhala amcha varga ani itar kuni asel, mag teacher hi astil, ani tyancha barobar jar amhala tyanna face karaycha asel, tar matra aami sagle kashe asaycho? All we are one, being one. आम्ही एकोप्यान तो प्रश्न किंवा आम्ही एकोप्यान त्यांना फेस करायचो. We face them together. आम्ही एकत्रितपणे त्यांना काय करायचो? फेस करायचो. Next para. If you see a whole class being made to make three rounds of the school, if you see a whole class being made to make three rounds of the school ground or copy 100 lines from a book as a punishment, it is most probably us. जर तुम्ही शाळेच्या भोवती असा वर्ग बघितला असेल की जे सगळेच ग्राउंडच्या तीन तीन चक्रा मारतायत किंवा 100 उळी त्यांना कॉपी करायला दिल्यात आणि दिस इज पनिशमेंट, पनिशमेंट म्हणून जे ग्राउंडचे चक्कर मारतायत किंवा जे दिलेल्या ओळी लिहून काढतायत असं जर तुम्हाला दिसत असेल तर तो आमचाच वर्ग आहे. काय म्हणते ती मुलगी? काय म्हणते किंवा तो मुलगा काय म्हणतोय? तो आमचाच वर्ग आहे, खात्रीनं सांगतायत ते. बिकॉज वी आर ऑलवेज पनिश्ड बाय आर टीचर्स. इट इज मोस्ट प्रोबॅबली अस, म्हणजे संभाव्यता हीच आहे की मोस्ट बऱ्याच वेळेला असं काही घडत असेल, शिक्षा काही दिली जात असेल तर ते आमचाच वर्ग असायचा. बट वी डू नॉट टेल टेल्स अबाउट एनी वन, गर्ल और बॉय. वी टेक द पनिशमेंट ॲज अ क्लास. परंतु आम्ही कधीही टेल अ टेल्स म्हणजे काय? टॉक टू अदर्स पीपल अबाउट समवन्स फॉल्स मिस्टेक्स सिक्रेट्स. ते आमच्या वर्गातल्या एकाही कोणत्याही मुलाची जर चूक असेल आणि त्यावरून जर आमच्या क्लासला जर पनिशमेंट मिळणार असेल तर आमच्यातला एकही विद्यार्थी ज्याच्याकडून चूक झाली आहे त्याच्याबद्दल कधीही तक्रार करत नव्हता. तर चूक कुणाची असू द्या वर्गातल्या, जर पनिशमेंट झाली तर संपूर्ण वर्ग ती पनिशमेंट ॲक्सेप्ट करायचा आणि त्या पनिशमेंटला सामोरं जायचा. कसा क्लास असेल हा? आपल्या क्लासमध्ये असं कधी होतं? नेवर. आपल्या क्लासमध्ये टीचर येण्याच्या अगोदरच आपण दुसऱ्याची तक्रार घेऊन उभे असतो. बट दिस क्लास इज डिफरंट, द स्टुडंट्स आर डिफरंट, दे आर ऑल वन, दे आर फायटिंग विथ इच अदर, दे आर फायटिंग विथ इच, दे आर आर्ग्युमेंटिंग विथ इच अदर. ओके? अँड ऑल्सो
they are quarreling with each other, but while facing the others, they are all one. स्वतः ते एकमेकांमध्ये भांडायचे, वाद घालायचे, मारामाऱ्या करायचे, परंतु इतरांशी मात्र फेस करताना ते आपल्या मित्रांचा कुणाची तक्रार ऐकूनही घेत नव्हते आणि कुणाची तक्रार करतही नव्हते. कुणाही मुळे जर त्यांच्या वर्गातल्या जर त्यांना एखादी पनिशमेंट सहन करायची किंवा पनिशमेंट त्यांना मिळत असेल तर ते एक वर्ग म्हणून, एक क्लास म्हणून ते त्या पनिशमेंटला सामोरे जायचे. इन अ क्लास ऑफ देअर ओन, काय इन अ क्लास ऑफ देअर ओन, ते त्यांच्या त्यांच्याच क्लासमध्ये होते, मित्र होते सगळे. नेक्स्ट पॅरा, इन आवर नेक्स्ट स्लाइड यू कॅन सी अँड गेज व्हॉट हॅपन्ड दिस इयर. आता स्टोरी सांगायला सुरुवात केली आणि आता ह्या वर्षी नेमकं काय घडलंय, काय घडलंय बघा. अँड व्हॉट अँड गेज व्हॉट हॅपन्ड दिस इयर, या वर्षी नेमकं काय घडलं. वी वेर यूज टू टीचर्स शाउटिंग ऍट अस फॉर पुअर मार्क्स, शॅबी वर्क, इनकम्प्लीट होमवर्क, नॉट अटेंडिंग स्कूल रेग्युलरली अँड ऑल द अदर थिंग्स दॅट टीचर्स वरी अबाउट. या वर्षी असं घडलं, आमचे जे मार्क्स असायचे, पुअर मार्क्स, कमीत कमी मार्क आम्हाला मिळायचे, त्यावरून टीचर्स आमच्यावरती ओरडायचे. आमचं सगळं शाबी वर्क कसंही वाकडं तिकडं लिहिलेलं, कशामध्येही व्यवस्थितपणा नाही, आमचं अभ्यासावरती लक्ष नाही, इनकम्प्लीट होमवर्क, सतत अपूर्ण असलेला गृहपाठ, शाळेमध्ये आम्ही अनियमितपणे यायचो, एक दिवस यायचं, दोन दिवस नाही यायचं, दोन दिवस यायचं, एक दिवस नाही यायचं, अशा प्रकारे रेग्युलर स्कूल अटेंड आम्ही करत नव्हतो. अँड ऑल द अदर थिंग्स दॅट टीचर्स वरी अबाउट, आणि आणखी बऱ्याच गोष्टी की ज्या टीचर आमच्या बाबतीत सतत काळजीत होते, चिंताग्रस्त होते की या वर्गाचं होणार काय, की या वर्गाचं होणार काय. एकच गुण त्यांच्यामध्ये होता, तो म्हणजे काय, एकोपा. कोणता? एकोपा. दे आर ऑल वन. ओके, वील सी व्हॉट हॅपन. बट वी डिडंट माइंड इट, इट मेड नो डिफरन्स टू अस. We are all liked our class the way it was. We were in fact quite proud of our class. परंतु टीचर्स या बाबतीत चिंताग्रस्त आहेत त्याचा आम्हाला काहीही फरक पडत नव्हता. आम्हाला we didn't mind it. It made no difference to us. आमचा त्याच्यावरती कुठलाही परिणाम होत नव्हता की आम्हाला मार्क मिळत नव्हते, आम्ही रेग्युलर येत होतो, आमचं वर्क खराब होतं, आमचा होमवर्क इनकम्प्लीट असायचा, या बाबतीत आम्हाला काहीच वाटत नव्हतं, आम्ही त्याच्याबद्दल विचारच करत नव्हतो, आम्हाला त्याचा आमच्यावरती काही फरकच पडत नव्हता. इट मेक्स नो डिफरन्स टू अस. वी आर लाईक्ड आवर क्लास द वे इट वॉज. जसा काय आहे आमचा क्लास, इरेग्युलर, इनकम्प्लीट होमवर्क, शॅबी वर्क्स, पुअर मार्क्स, आम्हाला तो आवडत होता. हा एक विद्यार्थीच आपल्याला स्टोरी सांगतोय. वी वेर इन फॅक्ट क्वाईट प्राऊड ऑफ आवर क्लास. आणि खऱ्या अर्थानं आम्ही आमच्या क्लासच्या बाबतीमध्ये प्राऊड होतो, आम्हाला आमच्या क्लासचा अभिमान होता. मग आमचे मार्क्स कसेही असो, आमचा होमवर्क हो किंवा न हो, आम्ही आमच्या क्लासच्या बाबतीत काय होतो, वी आर प्राऊड ऑफ इट. ओके, व्हॉट इज शॅबी? अनटायडी, बेशिस्त, ते घाणेरडं. एखादं तुम्ही जर व्यवस्थित लिहिलेलं पेज आणि खाडाखोड केलेलं पेज बघता, शॅबी, ज्याच्यामध्ये नीटनेटके पण अजिबात नाही, दॅट इज कॉल्ड शॅबी. ओके, अस्ताव्यस्त, ज्याच्यामध्ये नीटनेटकेपणा नाही, त्याला म्हणायचे शाबी. नेक्स्ट पॅरा, अँड सो वॉज आवर न्यू क्लास टीचर मिसेस देसाई. आणि हे सगळं आमचं चालू असतानाच आमच्या एक नवीन क्लास टीचर आमच्यासाठी आल्या. त्यांचं नाव होतं श्रीमती देसाई, मिसेस देसाई. शी सेड सो इन द व्हेरी फर्स्ट पिरियड. She said, I have heard about you people from your last year's teacher and I am proud of you. Unity is a very important quality and you must always maintain it. I am very happy to be your class teacher.
आणि जसे आम्ही होतो तसेच आमच्या क्लास टीचर नवीन आल्या. पहिल्याच दिवशी आमच्या पहिल्याच लेक्चरमध्ये त्यांनी सांगितलं की तुमचे ज्या मागच्या वर्षीचे काही टीचर होते त्यांच्याकडून मी तुमच्या वर्गाबद्दल खूप ऐकलं आहे. आता मुलांना काय वाटलं, खूप ऐकलं म्हणजे काय, इनकम्प्लीट होमवर्क्स, पुअर मार्क्स, शाबी वर्क्स, इरेग्युलर अटेंडन्स, याच्याबद्दलच ऐकलं असेल. बट व्हॉट मेसेज दिस आय टोल्ड देम, व्हॉट आय हर्ड फ्रॉम युअर लास्ट इयर टीचर, तुमच्या मागच्या वर्षीच्या टीचर्सकडून काय ऐकलंय मी, तर मी हे ऐकलं की यू आर ऑल वन अँड सी टोल्ड देम दॅट युनिटी इज अ व्हेरी इम्पॉर्टंट क्वालिटी अँड यू मस्ट ऑलवेज मेंटेन इट. त्यांच्या क्लास टीचर, नवीन क्लास टीचर म्हटल्या की तुमच्यामध्ये एक जो गुण आहे एकतेचा, युनिटीचा, एकात्मतेचा, तो अत्यंत चांगला गुण आहे आणि तो तुम्ही सातत्यानं तुमच्याजवळ बाळगला पाहिजे, तुम्ही तो मेंटेन केला पाहिजे. आय एम व्हेरी हॅपी टू बी युअर क्लास टीचर. जनरली टीचर काय म्हणतात की तुमचा वर्ग सांभाळणं म्हणजे अत्यंत वाईट गोष्ट आहे. बट व्हॉट मेसेज देस आय टोल्ड देम दॅट आय एम व्हेरी हॅपी टू बी युअर क्लास टीचर, की तुमची क्लास टीचर होणं माझ्यासाठी खरंच काय आहे, अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, असं मिसेस देसाई या क्लासला म्हटल्या. आता क्लास कसा होता ते तर मी तुम्हाला वर्णन करून सांगितलंय. नेक्स्ट, डिड यू नोटिस दॅट, यू डिड यू नोटिस व्हॉट सी कॉल्ड अस. ती मुलगी किंवा तो स्टुडंट म्हणतोय की तुमच्या लक्षात आलं का की आमच्या मिसेस देसाई नेमक्या काय म्हटल्या. डिड यू नोटिस व्हॉट सी कॉल्ड अस, इट्स व्हेरी इंटरेस्टिंग, इट इज नेवर चिल्ड्रन, इट इज ऑलवेज गर्ल्स, बॉईज, यू यंग पीपल ऑर माय डियर ऑर यंग मॅन ऑर यंग लेडी. तुम्ही लक्षात घ्या, नोटीस दॅट व्हॉट मिसेस देसाई कॉल्ड द स्टुडंट्स ऑफ दिस क्लास. सी नेवर से देम चिल्ड्रन, मुलांनो असं कधीच नाही. मुलींनो, गर्ल्स, बॉईज, यंग मॅन, यंग लेडी, ओके. अँड यू फील सो नाईस वेन सी सेज नाऊ दिस यंग लेडी विल शो अस हाऊ टू डू इट. आणि ती म्हणते की जेव्हा टीचर म्हणायच्या असं वाक्य त्या बोलायच्या, नाऊ दिस यंग लेडी विल शो अस हाऊ टू डू इट, एखादी गोष्ट जर करून दाखवायची असेल तर टीचर म्हणायची की नाव दिस यंग लेडी टू होम मिसेस देसाई से दॅट दिस यंग लेडी टू हर स्टुडंट, नाव दिस यंग लेडी विल शो इट हाऊ टू डू इट. ही तरुण लेडी आता तुम्हाला सांगणार आहे की नेमकं हे कसं करायचं. एखादा कोणती जर प्रॅक्टिकल किंवा काही जे असेल त्या बाबतीमध्ये आपल्या विद्यार्थ्यांचा उल्लेख करताना मिसेस देसाई त्यांचा उल्लेख कसा करायचा, गर्ल्स, बॉईज, यंग मॅन, माय डियर, यू यंग पीपल, यंग लेडी, अशा पद्धतीने उल्लेख करायचा आणि तो विद्यार्थ्यांना अत्यंत जवळचा वाटायचा. कारण विद्यार्थ्यांना, मुलांना जेव्हा मुलं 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 आपण म्हणतो तेव्हा त्यांना नक्कीच आवडत नाही, तुम्हाला नक्कीच आवडत नाही, परंतु मिसेस देसाई यांनी त्यांचा क्लासरूम अत्यंत चलाखीनं ट्रीट केला, कसा ते बघा. वी आर लाईक्ड हर व्हेरी मच. आणि आता ती म्हणते की या सगळ्या त्यांच्या आमच्याशी असलेल्या कन्सर्नमुळं आम्हाला मिसेस देसाई खूप आवडायला लागल्या. इथं एक प्रश्न दिलाय तुमच्यासाठी बघा, उजव्या बाजूला, व्हाय डीड द टीचर्स पनिश द स्टुडंट्स. थिंक अबाउट इट, व्हाय डीड द टीचर्स पनिश द स्टुडंट्स. शिक्षक विद्यार्थ्यांना पनिश का करतात, शिक्षा का करतात. व्हॉट डू यू थिंक अबाउट इट, जस्ट थिंक अबाउट इट, ओके. युनिटी, द वर्ड इज गिवन देअर, युनिटी विच वॉज द क्वालिटी ऑफ दिस क्लासरूम, दॅट इज युनिटी. वेन देअर्स युनिटी अमॉंग अ ग्रुप ऑफ पीपल,
दे स्टे टुगेदर, वर्क टुगेदर, एक्सेट्रा विदाउट फाइट्स और कॉरल्स. जर युनिटी असेल तर तुम्ही एकत्रितपणे अत्यंत चांगल्या प्रकारे काम करू शकता, न भांडता, न वाद घालता तुम्ही काम चांगल्या प्रकारे करू शकता जर तुमच्यामध्ये युनिटी असेल. इट विल बी अ गुड ग्रुप वर्क इफ देर इज युनिटी विद इन यू, ओके, अमंग यू. थिंग्स टू डू, व्हाट यू हैव टू डू, राइट थ्री वीकनेसेस एंड थ्री स्ट्रेंथ्स ऑफ युअर क्लास. यू पीपल हू आर लिसनिंग टू दिस लेक्चर, व्हाट यू शुड डू, यू शुड राइट डाउन द थ्री स्ट्रेंथ्स एंड थ्री वीकनेसेस ऑफ युअर क्लास. तुमच्या क्लासरूमचे तीन जे काय बलस्थान आहेत, स्ट्रेंथ्स आहेत, त्या लिहायच्या, आणि तीन वीकनेसेस जे काय तुमचे कमजोरी आहेत, तीन कमजोरी की ज्या तुम्हाला असं वाटतं की याच्यामध्ये आपण इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे, अशा तीन वीकनेसेस आणि तीन स्ट्रेंथ्स तुम्हाला लिहून काढायचे. वी आर लाईक हर व्हेरी मच. मिसेस देसाईला सगळा वर्ग लाईक करत होता बिकॉज दे आर डीलिंग व्हेरी डिफरंटली, व्हेरी फ्रेंडली विथ देअर स्टुडंट्स. सी, सून इट वॉज टाइम फॉर द फर्स्ट युनिट टेस्ट. आफ्टर द टेस्ट वी ऑल गॉट रेडी टू रिसीव आवर युजुअल शेअर ऑफ स्कोल्डिंग अँड पनिशमेंट. आणि लवकरच आमची पहिली युनिट टेस्टचा वेळ आली, आम्ही टेस्ट दिली. आफ्टर द टेस्ट, टेस्ट झाल्यानंतर वी ऑल गॉट रेडी टू रिसीव आवर युजुअल शेअर ऑफ स्कोल्डिंग. आणि नेहमीप्रमाणे आमचा वर्ग टेस्ट संपल्यानंतर नेहमीप्रमाणे ओरडा खाण्यासाठी, स्कोल्डिंगसाठी आणि शिक्षा भोगण्यासाठी, पनिशमेंटसाठी आम्ही तयार झालेलो होतो. बिकॉज वी आर ऑलवेज गेटिंग पुअर मार्क्स इन आवर टेस्ट बिकॉज ऑफ इनकम्प्लीट होमवर्क्स, इरेग्युलर अटेंडन्स, शॅबी वर्क्स. दॅट इज वाय ऑल द स्टुडंट्स फ्रॉम द क्लास, मोस्ट ऑफ द स्टुडंट्स फ्रॉम द क्लास आर गेटिंग पुअर मार्क अँड दॅट इज वाय दे आर रेडी to get the scolding and punishment after their first test. But what happened? We will see. But when Mrs. Desai came with the progress report card, she didn't look angry. परंतु जेव्हा मिसेस देसाई त्यांच्या क्लासरूममध्ये आल्या तेव्हा त्या अजिबात रागात दिसत नव्हत्या. She didn't look angry. She was rather quiet. परंतु त्या शांत होत्या. काय होत्या? She was rather quiet. त्या अत्यंत शांत होत्या, नेहमीपेक्षाही शांत होत्या. She smiled as usual, but her eyes didn't look happy. त्यांनी नेहमीप्रमाणे वर्गात आल्यानंतर स्मित हास्यही केलं, परंतु त्यांचे जे डोळे होते ते मात्र त्या दिवशी आनंदी दिसत नव्हते. हे मुलांचं ऑब्झर्वेशन आहे. इट इज अन ऑब्झर्वेशन ऑफ अ स्टुडंट ऑफ धिस क्लासरूम. अँड दिस ऑब्झर्वेशन टेल्स अस दॅट द क्लास इज नॉट बॅड. दॅट इमोशनल कोशंट इज ऑल्सो गुड. विल सी व्हॉट हॅपन नेक्स्ट. ओके, सी हँडेड आउट द कार्ड्स वन बाय वन. एक एक करून त्यांनी त्या फर्स्ट युनिट टेस्टचे कार्ड, त्याचा प्रोग्रेस कार्ड त्या मुलांकडे, त्यांची प्रगती पुस्तकं हँड ओव्हर केली. मेनी ऑफ अस हॅड फेल्ड इन वन सब्जेक्ट आर द अदर. आमच्यातली पुष्कळ मुलं एक किंवा एका दुसऱ्या सब्जेक्टमध्ये नापास झालेले होते. सम हॅड नॉट अपियर्ड फॉर द टेस्ट. बरेच जण इरेग्युलर अटेंडन्समुळं बऱ्याच जणांनी टेस्टही दिलेली नव्हती. अ फ्यू हॅड गॉट गुड मार्क्स इन सम ऑफ द सब्जेक्ट्स. काही थोडेफार होते की ज्यांना काही सब्जेक्टमध्ये चांगल्या प्रकारे मार्क मिळाले होते. व्हेरी फ्यू हॅड डन वेल इन ऑल सब्जेक्ट. आणि खूपच असे बोटावर मोजण्या इतके होते की ज्यांना सगळ्याच विषयांमध्ये चांगले मार्क मिळालेली होते. दॅट इज द performance of the class in their first
युनिट टेस्ट. And after getting the report cards, what they are expecting? They are expecting the scolding from the teacher. They are expecting the punishment from the teacher. But what happened? Mrs. Desai didn't scold them. She didn't punish them. But what happened? She herself is not happy. But though she is not happy, she smiled. Though she is not that much happy with the score and marks of the class, she didn't scold them. जरी मिसेस देसाईला असं दिसलं की आपल्या वर्गानं खूप चांगली कामगिरी पहिल्या युनिट टेस्टमध्ये केलेली नाही, तरी त्यांनी त्यांना अजिबात रागावलं नाही, स्कोल्ड केलं नाही, पनिश केलं नाही, की जी त्या मुलांची कायमची सवय होती त्यांना नेहमी परीक्षेनंतर स्कोल्डिंग आणि पनिशमेंट मिळायची, परंतु या वेळेला मात्र तसं झालं नाही. नेक्स्ट पॅरा. सो दॅट्स दॅट. She said after holding out all the cards. आणि हे असं आहे, टीचरनं जेव्हा सगळे कार्ड्स परत रिटर्न घेतले, ते ठेवले आणि त्यांना म्हटलं हे असं आहे सगळं, बट she didn't scold them. She didn't punish them. She just said that so that is that. हे असं सगळं आहे. Suddenly her eyes were filled with tears. आणि अचानक मिसेस देसाईचे डोळे पाणावले, त्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले. असं काय झालं? She didn't let the tears fall, of course. हा, जरी त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले तरी त्यांनी ते काय अश्रू ओघळू दिले नाही, त्यांनी ते कंट्रोल केले. बट व्हॉट हॅपन देन? She just blinked them away and turned to the blackboard. त्यांनी क्लासकडे एकदा बघून जेव्हा डोळ्यात अश्रू आले, त्यांनी अचानकपणे काय केलं, त्यांची पाठ क्लासरूमकडे वळवली आणि त्या बोर्डकडे त्यांच्या त्या वळाल्या पुढच्या टीचिंगसाठी, नेक्स्ट लेसनसाठी, वॉट एव्हर. ओके. आर यू अँग्री विथ अस मॅडम? समवन आस्क्ड. आणि मग असं सगळं झाल्यानंतर वर्गातल्या कुणीतरी एका विद्यार्थ्यानं विद्यार्थिनीनं उठलं आणि त्यांनी विचारलं की टीचर आर यू अँग्री विथ अस, तुम्ही आमच्यावर रागावला आहेत का? दो मिसेस देसाई डिडंट स्कोल्ड देम, डिडंट पनिश देम, वन ऑफ द स्टुडंट आस्क दॅट टीचर डू यू अँग्री विथ अस. त्यांना स्कोल्डही केलं नव्हतं, ओरडलं नव्हतं, पनिशही केलं नव्हतं, तरीसुद्धा एका विद्यार्थ्यानं विद्यार्थिनीनं विचारलं की टीचर तुम्ही आमच्यावरती रागावलात का? व्हॉट वॉज द आन्सर? द आन्सर वॉज नो, नॉट ॲट ऑल. काय म्हटलं मिसेस देसाई? नो, आय एम नॉट अँग्री विथ यू, नॉट ॲट ऑल. मी अजिबात तुमच्यावरती रागावलेली नाही. बट You don't feel proud of us anymore, Sushmita said in a low, soft voice. वर्गातली एक सुस्मिता नावाची मुलगी होती, ती म्हटली की ठीक आहे, तुम्ही आमच्यावरती रागावला नसाल, परंतु नक्कीच तुम्हाला आमच्याबद्दल अभिमानही वाटत नाही. ऑफकोर्स, नक्कीच. वॉट वॉज द आन्सर ऑफ मिसेस देसाई? नो सुस्मिता, You are my class and I will always want to be proud of you. What teacher said? No, Sushmita, you are my class and I always want to be proud of you. आणि मला इच्छा आहे की नक्कीच नेहमीच मी तुमच्याबद्दल अभिमान बाळगला पाहिजे, मला तुमचा अभिमान वाटला पाहिजे, अशीच माझी इच्छा आहे. बिकॉज यू आर माय क्लास. वॉट? यू आर माय क्लास. I am your class teacher. Come on now,
लेट्स गो बैक टू आवर स्टडीज, टेक आउट युअर बुक्स, कम ऑन, तुमची पुस्तकं काढा, आपण परत एकदा अभ्यासाला सुरुवात करू. मिसेस देसाई साहेब, वी वेटेड आफ्टर स्कूल अँड टॉक्ड अबाउट दिस. आता मुलांचं काय झालं, द क्लास वॉज युनायटेड, सगळे एकमेकांबरोबर एकोप्यानं राहत होते, प्रॉब्लेम एकत्र फेस करायचे. आजची जी सिच्युएशन त्यांच्या क्लासरूममध्ये क्रिएट झाली होती, त्या सिच्युएशनबद्दल सर्व वर्गामध्ये बऱ्यापैकी डिस्कशन करण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. त्यांच्या लक्षात आलं की नेहमीच आपण टेस्ट झाल्यानंतर स्कोल्डिंग आपल्याला मिळते, पनिशमेंट मिळते, परंतु आज तर आपल्याला काहीच मिळालं नाही. मिसेस देसाई एवढंही म्हटलं की मी तुमच्यावरती रागावलेलं नाही, मला तुमच्यावरती अभिमान बाळगावा असं मलाही वाटतं, बिकॉज यू आर माय क्लास. अँड सी से दॅट गो फॉर फर्दर स्टडीज, कम ऑन. शी डिडंट मेक अ सिंगल थिंग which will hurt her students, but though she didn't say any words, she says lot to her students, and that is why what happened, the students of the class waited after school and talked about this. Did you notice that what Desai ma'am said, Asmita? Tani mag ekmekamadhye discussion kelo. Tujhya lakshat alo ka, Asmita? Snehal manali. Snehal Asmita la manali. Tujhya lakshat alo ka, Desai madam kay bolle? She said, I will always want to be proud of you. She didn't say, I am proud of you. Kay matla mi Desai madam? I want to be proud of you. But she didn't say, I am proud of you. Mrs. Desai असं म्हणाल्या की मला नक्कीच तुमच्याबद्दल अभिमान बाळगायला आवडेल, पण त्या असं नाही म्हटल्या की मी तुमच्याबद्दल माझ्या मनामध्ये अभिमान आहे, मला आवडेल. That is why Mrs. Desai is not happy with our performance in our first test. But she didn't angry. She didn't scold, she didn't punish. And what do you expect? I said, so many of us fell. And Asmita Matli, what do you expect? So many of us fell, so many miss the test. How do you expect her to be proud of us? Pan apan tyanni aplya baddal प्राऊड फील करावं असं एक्सपेक्ट का करू शकतो, कारण आपल्यातल्या बऱ्याच जणांनी ही टेस्टच दिली नाही, मिस केली, हॅपियरच झाले नाही, आणि बऱ्याच जणांनी तर अनेक विषयांमध्ये ते फेल झालेत. मग मिसेस देसाई आपल्याबद्दल प्राऊड असाव्यात असं तुला वाटतंच कसं? स्नेहल सेज टू अस्मिता, अँड सम liberal type of discussion started in this classroom, and what happened next we will see in our next lecture. We will see that what happened with this classroom. Okay.